नाही अजिबात नाही. किती वर्षापासून त्रास होता? माझा जवळपास 4-5 वर्षापासून हा त्रास होता. डॉक्टरांचा भरपूर सल्ला घेतला, मग काही औषधाचं थोडं इफेक्ट व्हायचा, नंतर काहीच व्हायचं नाही. पण तुमच्याकडे एका ट्रीटमेंटमध्ये मला खूप म्हणजे कंबर म्हणजे अजिबात दुखत नाही. खूप म्हणजे फरक जाणवलं मला एकदम. ठीक आहे बंद. ओके. समोर परत एकदा. एका खुशीने